उद्या 2 ऑक्टोबर रोजी स्वच्छ भारत अभियान 2 ला 1 वर्ष पूर्ण होत आहे. त्या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाने स्वच्छ अमृत महोत्सव हा 15 दिवसाचा 15 वडा दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत आयोजित केला होता. दिनांक 17 सप्टेंबर पासून आपण शहरामध्ये भिवंडी निजामपूर शहरामध्ये या उपक्रमाची सुरुवात केली होती. 17 सप्टेंबर रोजी वराळा तलावाची व वराळा तलाव परिसर याचं पूर्णपणे स्वच्छता करून आपण या उपक्रमाची सुरुवात केली होती. त्यानंतर गेले 15 दिवस शहरातील विविध प्रभागात आपल्यामार्फत स्वच्छता चालू आहे. तर आज या दिवशी आपण प्रोग्रेन हा कन्सेप्ट घेऊन दिवाणशा दर्गा आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणाहून मनपा कार्यालयापर्यंत जो परिसर आहे त्या पूर्ण परिसरामध्ये प्रोग्रेन म्हणजे आपलं ज्यावेळेस आपण चालतोय चालत असताना पळत असताना ज्यावेळेस आपण पे करतोय आपल्याला जो जो कचरा दिसतोय रस्त्याला तो कचरा आपण उचलून घेणार आहे. आणि या कचरा उचलण्याचं कारण असं की प्रत्येक ठिकाणी आपण जात असताना ज्या नागरिक आहेत त्यांना देखील कळत याची जाणीव करून देणं की कचरा रस्त्यावरती टाकू नका. कचरा रस्त्यावरती टाकल्यानंतर आपण भिवंडी महापालिकेने देखील इथून पुढे आता 2 ऑक्टोबर पासून दंड आकारण्याची मोहीम चालू करणार आहे. परंतु तोपर्यंत नागरिकांना या गोष्टीची माहिती असणं गरजेचं आहे की कचरा रस्त्यावर टाकला नाही पाहिजे, कचरा घंटा गाडीत टाकला पाहिजे, कचऱ्याचं वर्गीकरण केलं पाहिजे. स्वच्छ शहर काल स्वच्छ महाराष्ट्र अभियान 2 अंतर्गत महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री यांनी या स्वच्छ महाराष्ट्र अभियान 2 चं देखील उद्घाटन केलेलं आहे आणि तो देखील उपक्रम महाराष्ट्र शासनामार्फत चालू आहे. 90 दिवसामध्ये शहरांमध्ये आता स्वच्छता आणि सौंदर्यीकरणाची स्पर्धा देखील होत आहे. त्यामुळे प्रत्येक समाज घटकाने या ठिकाणी सर्व शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी असतील, माझे नगरसेवक असतील, त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, विविध गणेश मंडळ असतील, त्या सर्व लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. महिला मंडळ असतील, शहरातील जोपर्यंत सर्व घटक यामध्ये समाविष्ट होत नाही तोपर्यंत शहर पूर्ण स्वच्छ होऊ शकणार नाहीत. त्या दृष्टिकोनातून आपण आज या ठिकाणी विविध नागरिकांना आवाहन केलं होतं. जरी उपस्थिती कमी असली तरी इथून पुढे मला वाटतं प्रत्येक आपल्या प्रभागाधिकारी आणि सर्वांनी त्या त्या प्रभागामध्ये याचं नियोजन करायचं आहे. जास्तीत जास्त नागरिक आपल्या त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मोठ्या संख्येने या 90 दिवसामध्ये आपल्याला हा जो उपक्रम माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे की कचरामुक्त शहर करण्यासाठी स्वच्छ महाराष्ट्र अभियान 2 अंतर्गत आपण विविध उपक्रम असेच घेणार आहोत आणि या उपक्रमाची आपली ही जी या 15 वड्यातली सुरुवात आहे हे असंच कंटिन्यू ठेवायचंय आणि भिवंडी शहराला कचरामुक्त शहर करण्यासाठीचा हा जो प्रवास आहे या प्रवासाच्या आपण आज या प्रोग्रामच्या निमित्ताने आपण साक्षीदार होऊयात. तर माझी अशी विनंती आहे की सर्वांनी अगदी मनपूर्वक जेवढा काही कचरा दिसतोय तो कचरा या ठिकाणी गोळा करावायचा आहे. यानंतर आपले झाडू कामगार देखील आहेत, ते देखील काही ठिकाणी कचरा शिल्लक राहिला असेल तर त्यांनी देखील तो पूर्ण करायचा आहे. पूर्ण मार्ग हा आपला स्वच्छ असला पाहिजे, त्या मार्गावरती नंतर घंटागाडी देखील असली पाहिजे की जेणेकरून आपल्या या ठिकाणी कुठलाही कचरा आपण जो आज घेणार आहोत त्या प्रभागामध्ये कुठलाही कचरा राहणार नाही आणि नागरिकांना देखील याची जाणीव होईल की कचरा आपण रस्त्यावरती न टाकता तो आपल्याला जे डस्टबिन प्रोव्हाइड केलेले आहेत त्या किंवा घंटागाडीमध्येच टाकला पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून आपण आज हा जनजागृतीपर कार्यक्रम घेत आहोत. यानंतर आपल्या महापालिकेचे सन्माननीय आयुक्त माननीय विजयकुमार म्हसाळ सरांना विनंती करतो की त्यांनी या प्रोग्रामच्या संदर्भात मार्गदर्शन करावं. धन्यवाद.